आज मी आंबाड्याची आमटी बनवते. कोकणामध्ये हा आंबाडा सर्वत्र सहज उपलब्ध असतो. खूपच औषधी असा गुणधर्म असलेला हा आंबाडा आहे. हे कच्चे आंबाडे आहेत, तर ह्याची चव थोडीशी आंबट आहे. थोडेसे पिकले ना, की ह्याची चव आंबट गोड अशी होते. खूप छान लागतो हा चवीला आंबाडा आणि ह्याची आमच्याकडे आमटी बनवली जाते, लोणचं बनवलं जातं आणि हे आमच्याकडे खारात घालून पण ठेवले जातात. वर्षभर टिकतात खारात घालून ठेवले की. तर आज मी इथे आंबाड्याची आमटी बनवते. आणि काय माहिती आहे, आंबाड्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सीची मात्रा असते. तसंच अँटीऑक्सिडंट आहे. हे खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती पण वाढते. तर पहिल्यांदा इथे मी आंबाडे घेतलेले आहेत. ते तासून घ्यायचे आहेत व्यवस्थित. ते 6 ते 7 आंबाडे घेते आमटीसाठी आणि खोबरं घेतलेलं आहे. ज्या प्रमाणामध्ये आमटी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये खोबरं घ्यायचं. त्या खोबऱ्यामध्ये हळद घालायची आहे, मिरची पावडर घालायची आहे. 7 ते 8 दाणे मिरी घालायचे आहेत. इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यासाठी 7 ते 8 दाणे मिरी घेतलेलं आहे. 1 चमचा धणे घालायचे आहेत. त्याच्यानंतर इथे पाव चमचा मेथी आणि अर्धा चमचा मोहरी थोडीशी भाजून घालायची. मग चव छान येते आमटीला. मस्तपैकी भाजायची आहे, छानपैकी खमंग अशी. थोडीशी थंड झाल्यानंतर ह्या वाटणामध्ये घालून घ्यायची. आतमध्ये पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक असं हे वाटण वाटून घ्यायचं. आता आंबाड्याची आमटी फोडणीला घालण्यासाठी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तेलावर मोहरी घालायची, हिंग आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर आपण जे तासलेले आहेत ते सगळे आंबाडे घालून घ्यायचे. इथे मी 7 आंबाडे घेतलेले आहेत. थोडेसे आंबट असतात चवीला त्यामुळे. वर मी 1 ग्लास पाणी ओतते. आतमध्ये मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि वर झाकण ठेवून व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी शिजले ना, की त्याचा आंबटपणा छान असा उतरतो पाण्यामध्ये. हे बघा छान असे शिजलेले आहेत आंबाडे. पटकन शिजतात, वेळ लागत नाही. त्याच्यावर आपण जे वाटण केलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं. इथे मी आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पातळ हवी आहे आमटी त्या प्रमाणामध्ये करून घ्यायची. खूप पण एकदम पातळ करायचं नाही. आता आतमध्ये मी थोडंसं गूळ घालते आहे. म्हणजे मस्त आंबट, तिखट, गोड अशी चव येते आमटीला. आणि उकळी काढून घ्यायची आहे छानपैकी, उकळून घ्यायची. आणि आमटी उकळत ठेवली ना, की अशी थोडीशी ढवळ मारत राहायचं वर. मग काय होतं आमटी फुटणार नाही. नाहीतर खोबऱ्याचं वाटण असतं ना, ते फुटण्याचे चान्सेस असतात. छानपैकी आमटीला उकळी आलेली आहे. इथे आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम असा भात आणि त्याच्याबरोबर ही आंबाड्याची आमटी खूपच चविष्ट लागते. नक्की ट्राय करा.